इथे मी बिर्याणीसाठी मसाले घेतलेले आहेत। इथे मी हिरवा फूड कलर घेतलेला आहे थोडासा, इथं रेड कलरचा थोडासा फूड कलर घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, 1.5 चमचा घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा मी शाही बिर्याणी मसाला हा एव्हरेस्टचा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी धनेपूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा कश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मी जिरे पावडर घेतलेले आहे आणि 2 चमचे इथे मी देसी तूप घेतलेलं आहे, घरगुती तूप आहे। हे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता। आज मी तुम्हाला कुकरमध्ये व्हेज दम बिर्याणी कशी करायची झटपट होणारी आहे, त्यासाठी मी इथे 2 वाटी बासमती तांदूळ धुवून घेतलेले आहेत। बिर्याणीसाठी मी इथे भाज्या घेतलेल्या आहेत। या वाटीच्या प्रमाणामध्ये मी 1 वाटी मटार, 4 हिरव्या मिरच्या स्लिट करून घेतलेल्या आहेत, 1 कॅप्सिकम शिमला मिरची आहे ही, 1 गाजर आहे, 1 वाटी मी हे फरसबी कापून घेतलेली आहे, 1 वाटी फ्लावर आहे आणि 1 वाटी कॉर्न आहे आणि 1 वाटी टोमॅटो आहे। ह्या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्तही प्रमाण करू शकता आता वाटण्यासाठी मी हे 10 पाकळ्या मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडासा मुठभर पुदिना घेतलेला आहे, मुठभर कोथिंबीर घेतलेलं आहे आणि 1 इंच मी आल्याचे तुकडे असे कापून घेतलेले आहे। आता हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। इथे मी आता कोथिंबीर टाकत आहे, पुदिना, आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना हे मी वाटलेलं आहे, हे मी आता वाटीत काढून घेत आहे। आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना हे नेहमी फ्रेशच वाटायचं, वाटून ठेवलेलं असेल तर त्याला टेस्ट एवढी येत नाही। तुम्ही असं ज्या वेळेला बिर्याणी करायची असेल त्यावेळेला हे आलं, लसूण आणि कोथिंबीर, पुदिन्याची पेस्ट त्यावेळेलाच वाटा। तर इथे बिर्याणीसाठी मी हे मीडियम साईजचे 2 मोठे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत, थोडे काजू तळून घेतलेले आहे, 1 वाटी दही घेतलेला आहे, 1 वाटी मी तळलेला कांदा घेतला आहे आणि 1 कप मी दूध घेतलेलं आहे। हे सर्व व्हेज बिर्याणीसाठी लागणार आहे। इथे मी भाज्या मॅरिनेट करण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी आता हिरव्या मिरच्या चिरा दिलेल्या आहेत 4 टाकत आहे, त्यामध्ये एक एक करून सर्व भाज्या टाकत आहे। शिमला मिर्च, गाजर, फरसबी, फ्लावर, कॉर्न आणि हिरवा वाटाणा। आता यामध्ये मी दही टाकत आहे, त्यामध्ये मी हा गरम मसाला, लाल तिखट, कश्मीरी पावडर, जिरा पावडर, धना पावडर, मीठ आणि हळद हे सर्व मसाले टाकून मी त्याला मॅरिनेशन करून 10 मिनिटं ठेवून देणार आहे। आता ह्या भाज्या मी 10 मिनिटं मुरवत ठेवणार आहे, त्यानंतर मी करणार आहे बिर्याणी। इथे मी भातासाठी एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मी हे 3 ग्लास पाणी टाकत आहे, त्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकत आहे आणि थोडंसं तेल टाकत आहे। आता हे मीठ आणि तेल जरा मिक्स करून घेत आहे पाणी। आता यामध्ये मी धुतलेले तांदूळ टाकत आहे। ह्या पाण्याला 1 उकळी आली की आपण गॅस बंद करायचा आहे, कारण तांदूळ जास्त शिजवायचा नाही आहे आणि ह्याच्यामध्ये मी म्हणजे गरम पाणी नाही आहे, थंडच पाणी आहे, थंड पाण्यातच मी तांदूळ टाकला आहे धुतलेला आणि आता तो 1 उकळी आल्यानंतर मी लगेच गॅस बंद करून ठेवणार आहे। इथे भाताला उकळी आली आहे, हे बघू शकता, तांदूळ बघा किती शिजलेले आहेत, हे 2 तुकडे होतात। गॅस बंद करत आहे। आता हे तांदळातलं पाणी मी निथळून काढणार आहे आणि आता हा तांदूळ मी गाळून घेतला आहे, तुम्ही बघू शकता ह्याचे 2 तुकडे होतात। बिर्याणी करण्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये मी हे 1 वाटी तेल घेतलेलं आहे, तेल मी आता भांड्यात टाकत आहे। आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी हे 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले ते टाकत आहे।
आता कांदा मी थोडासा लालसर परतून घेणार आहे। आता कांदा थोडा लालसर झाला आहे। आता त्यामध्ये मी हे टोमॅटो टाकत आहे। हे टोमॅटो थोडेसे नरम झाले की मी ह्या भाज्या टाकून घेणार आहे। आता यामध्ये मी भाज्या टाकून घेत आहे। आता भाज्या मी थोड्याशा परतून घेणार आहे। 2 मिनिटं मी भाज्या परतून घेतल्या आहे। आता त्यामध्ये मी हे मसाल्याचं पाणी मी 1 वाटी टाकत आहे आणि हे मी 2 मिनिटं शिजवून घेणार आहे। आता थोडंसं पाणी टाकून मी थोडंसं शिजवलं आहे। आता जो हा मसाला वाटला होता, आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट ही मी टाकत आहे। आता ह्या मसाल्यामध्ये ह्या पाण्यामध्ये ती पेस्ट आणि सगळ्या भाज्या शिजून 2 मिनिटं शिजवणार आहे, जास्त शिजवायच्या नाही आहेत। आता भाजीला तेल सुटलं आहे। पाणीही आटलेलं आहे आणि 2च मिनिटं मी हे शिजवलेलं आहे, मोठ्या गॅसवर शिजवलेलं आहे। आता मी यामध्ये एकदा भाजी मिक्स करून घेते। तुम्ही भाजी बघू शकता। आता मी यामध्ये शिजवलेला भात टाकणार आहे। आता हा एकसारखा करून घेत आहे। आता यावर मी हे दूध टाकत आहे। 1 कपभर दूध घेतलेलं आहे। त्यावर मी हा तळलेला कांदा, थोडे काजू, थोडी वरून कोथिंबीर आणि हे फूड कलर घेतले आहे, त्यात मी थोडंसं पाणी टाकत आहे आणि हे चमच्याने मिक्स करून मी भातात टाकत आहे। तसाच रेड कलरचाही फूड कलर घेऊन त्यात थोडंसं पाणी टाकत आहे, तोही मिक्स करून त्यावर आता मी हे थोडे तूप सोडणार आहे। आता मी हे सर्व टाकून घेतलेलं आहे, तूप, कोथिंबीर, काजू वगैरे। आता मी या कुकरला झाकण लावत आहे, शिट्टी लावत आहे। आता मी कुकरला झाकण लावलं आहे। फक्त 1 शिट्टी येईपर्यंतच आपल्याला शिजवायचं आहे आणि कुकर गॅस लगेच बंद करायचा आहे आणि नंतर कुकर थोडासा थंड झाला की मग आपण झाकण उघडायचं आहे। तोपर्यंत उघडायचं नाही, कारण हे वाफेवरच भात शिजणार आहे। आता कुकरच्या शिट्टीचा आवाज यायला लागला आहे। आता शिट्टी वाजायच्या आतच म्हणजे गॅस बंद करायचा आहे। आता कुकरच्या शिट्टीचा आवाज यायला लागले आहे। कुकरची शिट्टी वाजायच्या आतच 2 मिनिटात मी गॅस बंद करणार आहे। मी गॅस बंद केला आहे। आता हा कुकर मी थंड होऊ देणार आहे। आता कुकर थंड झाला आहे, ती काढत आहे। भात बघा कसा मऊ शिजला आहे। एका शिट्टीतच एवढा चांगला भात शिजला गेला आहे। आता हा भात मी डिशमध्ये काढत आहे। तुम्हीही अशा प्रकारे व्हेज बिर्याणी कुकरमध्ये करून बघा आणि खायलाही खूप टेस्टी लागतं। सर्व भाज्या आहेत, तूप आहे, काजू वगैरे आहे, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता। तुम्हाला जसे मसाले आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही ते मसाले टाकू शकता। आणि व्हेज बिर्याणी विथ पापड चुरा हे तुम्ही कॉम्बिनेशन करून खाऊ शकता। दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि ही हॉटेलमध्ये जशी मिळते त्याच्यापेक्षाही छान झालेली आहे। तुम्हीही अशा प्रकारे बनवून बघा।